नमस्कार, हेमाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पावसाळा लागलेला आहे. पावसाळ्यामुळे भाज्या ह्या सर्व खराब झालेल्या आहे. त्यामुळे भाजी काय करायची हा दररोजचाच आपल्या पुढे प्रश्न असतो. मुलांना डब्बे द्यायचे असतात, पण भाजी ही काय करायची म्हणून काय करायचं, आपल्या घरामध्ये जे अवेलेबल असतं त्याच्यापासून आपण चांगला असा पदार्थ चविष्ट करू शकतो आणि तो आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आज आपण कुरडई कांदा ही रेसिपी करणार आहोत. ह्या कुरडया मी भिजून नितळून घेतलेले आहे. कढीपत्ता, 2 मोठे कांदे हे पातळ चिरून घेतलेले आहे. 8 ते 9 हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर ही बारीक चिरून घेतलेली आहे. चवीसाठी हळद, मोहरी आणि मीठ. कुरडई मी ही 1 तास पाण्यात भिजवून नंतर नितळून घेतलेली आहे. कढई ही गरम झालेली आहे. यात आता मी तेल टाकते. जवळजवळ मी हे 3 पळ्या तेल टाकणार आहे. मोहरी ही कडकडीत तेलात टाकली आहे आणि हा कढीपत्ता. कढीपत्ता आणि मोहरी याची आपण फोडणी घातलेली आहे. आता यात आपण कांदा छान असा लाल करून घ्यायचा आहे. कांदा छान असा लाल परतून घेतल्यानंतर आपण ही मिरची परतून घेऊ. छान कांदा आणि मिरची एकत्र परतून घेतल्यानंतर आपण यात चवीपुरती हळद आणि मीठ टाकणार आहोत. छान रंग आलेला आहे. आता आपण यात भिजलेल्या कुरडया ह्या टाकणार आहोत. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असा कुरडई कांदा हा आपला तयार झालेला आहे. खूप छान दिसतो आहे. मस्त वास येतो आहे, चमचमीत अगदी. आता यात आपण कोथिंबीर टाकू. ती कोथिंबीर सुद्धा हलवून घेऊ. कुरडई कांदा ही खूप छान रेसिपी आहे. आताची पिढी याला नूडल असं म्हणतात, पण हे आपले नूडलच आहे. छान रेसिपी आपली तयार झालेली आहे. नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन हे नक्की दाबा. अतिशय झटपट होणारी आणि सोपी भाजी आहे. नक्की करून बघा. तुम्हाला नक्की आवडेल.